नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी झटपट आणि 5 मिनिटात होणारं थालीपीठ याची मी आज तुमच्यासाठी रेसिपी आणलेली आहे। पहिले तुम्हाला एका भांड्यामध्ये भाजणीचं पीठ घ्यायचं आहे। त्यानंतर त्यात कांदा, मिरची, कोथिंबीर, जिरं, हळद आणि मीठ घालायचं आहे आणि ते झाल्यानंतर थोडं त्यामध्ये पाणी घालून हळूहळू तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे। ओल्या हाताने किंवा प्लास्टिकवरती थालीपीठ थापून घ्यायचं आहे। त्यानंतर मधोमध छोटं छिद्र करायचं आहे। तेलासाठी तुम्हाला ते छिद्र करायचं आहे। तव्यावर तेल घालून थालीपीठ मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी खरपूस शेकून घ्यायचं आहे। गरमागरम थालीपीठ तूप, लोणी किंवा दह्यासोबत खायला तयार आहे। तर अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी जर तुम्ही यूट्यूबवरून हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही फेसबुकवरून हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा। अजून तुम्हाला अशाच सोप्या छोट्या आणि नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला छान रेसिपी मिळून जातील। थँक्यू सो मच।